नमस्कार रसिको, 2021-22 हे साल संगीत क्षेत्रात एका विलक्षण योगायोगाचं आहे. बालगंधर्व आणि मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांचे गुरु देवगंधर्व भास्करबुवा बखले यांच्या स्मृतीचं हे शताब्दी वर्ष आहे, तर त्यांचे शिष्योत्तम मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांचं हे 125वं जयंती समारोह वर्ष आहे. बालगंधर्व आणि मास्टर कृष्णराव या दोघांनाही प्रदीर्घ काळ ऑर्गनची साथ करणारे आणि मनाच्या गाभाऱ्यात या दोघांची देवस्वरूपानं स्थापना करून त्यांचं पूजन करणारे पंडित हरिभाऊ देशपांडे हा एक विलक्षण अवलिया माणूस होता. या दोघांचंही ऋण ते जन्मभर मानत असत. पंडित हरिभाऊ देशपांडे 1923 साली अगदी बालवयात घरातून पळून जाऊन गंधर्व कंपनीमध्ये दाखल झाले. पहिली 5 वर्ष त्यांना विविध प्रकारच्या भूमिका मिळाल्या, ज्यामध्ये स्त्री भूमिका पुरुष भूमिका होत्या. मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर ज्यावेळी गैरहजर असत त्यावेळी त्यांच्या स्त्री आणि पुरुष भूमिका करण्याचं भाग्य हरिभाऊंना लाभलं. मात्र या भूमिका करत असताना भूमिका संपल्यानंतरच्या वेळात हरिभाऊ कुठेही इकडे तिकडे न जाता विंगेतल्या ऑर्गनवर बसून गंधर्वांना गाण्याला सुरांची साथ करायचे आणि ही त्यांची साधना एका विलक्षण योगायोगानं सफल झाली. असं झालं की एका प्रयोगाच्या वेळी गंधर्वांना नेहमी साथ करणारे केशवराव कांबळे अचानक आजारी झाले. आता साथ कोण करणार? तेव्हा बालगंधर्वांनी हरबा म्हणजे हरिभाऊंना समोर पुढे बसून ऑर्गनची साथ करायला सांगितलं. प्रयोग होता एकच प्यालाचा आणि हरिभाऊंचं वय होतं त्यावेळी फक्त 20-21 वर्ष. मात्र या पहिल्या वहिल्या मिळालेल्या संधीचं हरिभाऊंनी अक्षरशः सोनं केलं आणि त्यानंतर पुढे अनेकदा अनेक प्रयोगांमध्ये हरिभाऊ हे समोरून साथ करायला लागले. ऑर्गन वादक म्हणून हरिभाऊंच्या जीवनाचा पाया असा विलक्षण योगायोगानं घातला गेला. नाटक कंपनीमध्ये असताना सुद्धा मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या खाजगी आणि शास्त्रीय संगीताच्या मैफली या महाराष्ट्रभर होत असत. केवळ महाराष्ट्रभरच नव्हे तर भारतभर त्यांच्या कॉन्सर्ट्स व्हायच्या. अगदी सिमला, म्हैसूर, बंगलोर, मुंबई, दिल्ली, कलकत्ता सगळीकडे, या सगळीकडे मास्टर कृष्णरावांना बोलावणं असायचं. आणि कृष्णरावांची फक्त एकच अट असायची यावेळी की साथीला मला हरिभाऊ देशपांडे पाहिजे. आणि त्यामुळे हरिभाऊंचा असा भारतभर प्रवास आणि मोठमोठ्या कॉन्सर्टमधला होणारा त्यांचा परिचय हा समग्र संगीत जगताला झाला. एक मोठं नाव म्हणून अत्यंत तरुण वयामध्येच हरिभाऊ हे ओळखले जाऊ लागले. कराचीचे शेठ लक्ष्मीचंद ईसरदास नारंग हे प्रसिद्ध संगीतप्रेमी, मोठमोठ्या गवयांच्या मैफली त्यांच्याकडे होत, बालगंधर्वांची झाली, कृष्णरावांची झाली. आणि त्या काळात शास्त्रीय संगीताच्या बैठकीला साथीला ऑर्गन घेणारे मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर हे एकमेव शास्त्रीय गायक होते. 1930 सालानंतर चित्रपट बोलू लागला, बोलपटांचा जमाना आला आणि हळूहळू करत सगळ्याच नाटक कंपन्या या बंद पडायला लागल्या, ज्याच्यामध्ये गंधर्व कंपनीचा देखील अपवाद नव्हता. कंपनी डबघाईला आली. अशा वेळी हरिभाऊंना काहीतरी निर्णय घेणं भाग होतं आणि म्हणून त्यांनी बालगंधर्वांच्या मान्यतेने 1938 साली गंधर्व कंपनीचा राजीनामा दिला. मात्र त्यानंतर सुद्धा जेव्हा गोहरबाई गंधर्व कंपनी चालवायला लागल्या त्यांच्या त्या कंपनीला हरिभाऊंनी ऑर्गनची साथ आपलेपणाने केली. हरिभाऊ आज जरी आपल्यामध्ये नसले तरी हरिभाऊंची कला मात्र विविध माध्यमातून आम्ही ती आपल्यासमोर मांडतो आहोत. यंदाचं वर्ष सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे देवगंधर्व भास्करबुवा बखले यांचं स्मृती शताब्दी वर्ष आहे आणि मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांचं 125वं जयंती समारोहाचं वर्ष आहे. आणि या निमित्तानं आम्ही प्रामुख्यानं द्रौपदी आणि विद्याहरण या नाटकातली पदं, त्याचबरोबर इतरही काही नाटकातली सुंदर पदं की ज्याच्यामध्ये हरिभाऊंनी ऑर्गनची हार्मोनियमची साथ केली आहे आणि हरिभाऊंच्या शिष्य परिवारानेच ही गाणी गायलेली आहेत. हरिभाऊंचे चिरंजीव संजय देशपांडे हे देखील आपल्याला ऑर्गनवरती काही अप्रचलित अनवट अशी पदं ऐकवणार आहेत
मूळ चाली त्याच्या काय होत्या हे आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तेव्हा देवगंधर्व भास्करबुवा बखले आणि मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करू. संजय देशपांडे हा नवा उपक्रम आपल्यासमोर घेऊन येत आहेत. आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.